महिम गोमंतक देतन्य संघ सार्वजनिक गणपती मुंबई हांगा कालिका नाट्य मंदिर गोंय ह्या नाट्य संस्थेन माझ्या मित्राची बायको हे मराठी नाटक सादर केले। ह्या नाट्य सादरीकरणाक तांकां मुंबईकारां कडल्यान खूप तोखणाय आयकुपाक मेळ्ळी। आता तुझे कोमल हात माझ्या हातात दे बघू। जायला हाताची मांडी घातल्यासारखी का वाटते? आपण एक काम करू, आपण ते लांब जुहूवर नको, जवळच माहीमच्या समुद्रावर जाऊन पोहूया। लांब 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 माहीमचा समुद्र जवळच आहे। लांब लांब जवळच आहे। यायला मी लांब लांब ही जवळ जवळ, मी लांब लांब ही जवळ, लांब लांब। दुपारी नाहीतरी संध्याकाळी, निदान रात्री तरी गोड बोलायचं हो माणसाने। कोण रिस्क घेईल? कोण रिस्क घेईल? दुसऱ्या दिवशी परत सकाळी पेपरात बातमी, एक नवरा झोपेतच कायमचा झोपला। हे बघा वाटते इथे बोलायला, हे काय तुमचं घर नाहीये। हे बघ, हे माझ्या मित्राचं घर आहे, तुझ्या आईशीचं घर नाही। जास्ती धीरे धीरे, माझ्याकडे रागाने बघू नकोस, माझ्याकडे रागाने बघू नकोस। तुला माहित आहे मी तुला घाबरतो। या